वेलकम टू महाराष्ट्र ई अकॅडमी। आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहे ज्या इंजिनिअरिंगच्या न्यू ब्रांचेस आलेल्या आहेत, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, मशीन लर्निंग, डेटा सायन्स यांचा सेकंड इयर सेमिस्टर थर्डचा जो सब्जेक्ट आहे आपण त्याला मॅथमॅटिक्स 3 बोलू शकतो, कारण हाय स्कीममध्ये हा सेम सिलेबस होता आणि त्याला तिथे आपण मॅथमॅटिक्स 3 बोलायचो। मग सब्जेक्टचं नाव काय आहे? स्टॅटिस्टिकल मॉडेलिंग फॉर द मशीन लर्निंग, SML। आणि के स्कीममध्ये आपण सब्जेक्टला कोर्स बोलतो, तर कोर्सचा कोड आहे इथे 313307। बघा इथे तुम्हाला जो सिलेबस स्टडी करायचा आहे, तुम्ही जेव्हा डिग्रीला ॲडमिशन घ्याल, जो तुमचा डिप्लोमा कंप्लीट झाल्यानंतर डिग्रीला ॲडमिशन घ्याल, तेव्हा बऱ्यापैकी हा सेम सिलेबस तुम्हाला तिथे सेमिस्टर 3 किंवा सेमिस्टर 4मध्ये भेटेल। पण मे बी कदाचित डिग्रीमध्ये याची लेवल थोडीशी हाय असेल न्यूमेरिकल विचारण्याची, आणि इथे थोडीशी लेवल थोडीशी कमी असेल। तर हा सगळा सिलेबस तुम्हाला डिग्रीमध्ये स्टडी करायचा आणि इथे सुद्धा स्टडी करायचं आहे, कारण ज्या न्यू इंजिनिअरिंगच्या ब्रांचेस आहेत त्याच्यामुळे तुम्हाला डेटा हँडल करता आला पाहिजे। म्हणून स्टॅटिस्टिकल मॉडेलिंग फॉर द मशीन लर्निंग म्हणजे डेटा तुम्हाला हँडल करता आला पाहिजे। स्टॅटिस्टिक थ्रू तुम्ही तो डेटा इथे हँडल करू शकता। मग त्यात काय काय तुम्हाला स्टडी करायचं आहे बघा। असेच तुम्हाला पुढच्या येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट हवे असतील तर आपला जे टेलिग्राम चॅनल आहे महाराष्ट्र ई अकॅडमी, ते टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करा, त्याची लिंक तिथे डिस्क्रिप्शनमध्ये अवेलेबल आहे। आता बघा इथे तुम्हाला काय काय टॉपिक तुमचे आहेत। मार्किंग स्कीमचं तुम्हाला आता माहिती आहे, परत एकदा वाटल्यास मी सांगतो। तुमची क्लास टेस्ट होईल 30 मार्क्सची, 2 क्लास टेस्ट होतील, त्याचा ॲव्हरेज जो असेल तिथे मार्क तुमचे कन्सिडर केले जातील, आणि बोर्ड एक्झाम होईल तुमची 70 मार्क्सची। दोघांचं कंबाईन पासिंग आहे, म्हणजे 100 आउट ऑफ 100पैकी तुम्हाला 40 मार्क तिथे पाहिजेत पासिंगसाठी। आता एक्झाम्पल इथे आपण बघितलं, समजा तुम्हाला क्लास टेस्टमध्ये इथे 30पैकी 20 मार्क भेटले, मग तुम्हाला इथे 70पैकी 20 मार्क तरी कमीत कमी ते स्कोअर करावा लागेल। म्हणजे असं तुमचं कंबाईन पासिंग असेल 100 आउट ऑफ 40। इथे तुम्ही 30पैकी 30 स्कोअर केलं, इथे 70पैकी 10 जरी स्कोअर केलं तरी तुमचं इथे पासिंग कन्सिडर केलं जाईल। का? तर 100 आउट ऑफ 40 मार्क्स तिथे होतील। बघा आता काय काय टॉपिक स्टडी करायचे आहेत। स्टॅटिस्टिकल टेक्निक, याचं वेटेज आहे 20 मार्क्स। बघा सर्वात जास्त वेटेज याला दिलेलं आहे। याच्यामध्ये तुम्ही काय स्टडी करणार? ऑलरेडी तुम्ही इथे मीन, मीडियन, मोड स्टडी केलेला आहे, तेच तुम्हाला परत स्टडी करायचं आहे। परत तुम्हाला इथे ग्राफिकल मेथडने मीडियन आणि मोड तुम्हाला स्टडी करायचं आहे। परत स्टँडर्ड डिव्हिएशन, व्हरायन्स तुम्हाला इथे स्टडी करायचं आहे। देन स्टॅटिस्टिकल मेथड, बघा इथे तुम्हाला काही स्टॅटिस्टिकलच्या मेथड स्टडी करायचे आहेत। स्ट्रेट लाईन, कर्व, रिग्रेशन याचे मेथड तुम्हाला इथे स्टडी करायचे आहेत। त्याचं वेटेज आहे इथे 14 मार्क्सचं। देन प्रोबॅबिलिटी ऑफ रँडम व्हेरिएबल, ऑलरेडी तुम्ही प्रोबॅबिलिटी स्टडी केलेलं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला पुढे स्टडी करायचं आहे। रँडम व्हेरिएबल 08 मार्क्स 8 मार्क्ससाठी आहे। इंटरपोलेशन, बघा इंटरपोलेशनमध्ये लॅग्रेंजियस इंटरपोलेशन फॉर्म्युला, देन फॉरवर्ड बॅकवर्ड डिफरन्स ऑपरेटर हे तुम्हाला इथे स्टडी करायचं आहे, त्याचं वेटेज आहे 14 मार्क्सचं। आणि सॅम्पलिंग मेथड, बघा सॅम्पलिंग मेथडमध्ये तुम्हाला नल हायपोथेसिसचं स्टडी तुम्हाला करायचं आहे, किंवा काही टेस्ट आहेत स्क्वेअर टेस्ट, चाय स्क्वेअर टेस्ट, याच्या टेस्ट तुम्हाला तिथे स्टडी करायचे आहेत। बघा टोटल वेटेज होतं तुमचं 70 मार्क्स, म्हणजे बोर्डाची एक्झाम होईल 70 मार्क्सची आणि क्लास टेस्ट तुमची असेल 30 मार्क्सची। 2 क्लास टेस्टचा ॲव्हरेज इथे कन्सिडर केला जाईल आणि तुमची 70 मार्क्सची बोर्डची एक्झाम। बघा या सिलेबसची कॉपी तुम्हाला हवी असेल तर मी टेलिग्राम चॅनलवर तिथे पोस्ट करेल, किंवा आपलं जे ॲप्लिकेशन आहे महाराष्ट्र ई अकॅडमी, ती ॲप्लिकेशन डाउनलोड करा, त्याची लिंक तिथे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। तुम्हाला तिथे MSBTचा सिलेबस, क्वेश्चन पेपर अँड सोल्युशन, आणि तुम्हाला तिथे सब्जेक्टचे कोर्सेससुद्धा तिथे भेटतील। थँक्यू।